आजच्या लेक्चरमध्ये आपण इजमेंट ऍक्ट 1882 या संदर्भात चर्चा करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून अ, जेवढ्या काही तरतुदी कव्हर करणं आपल्याला शक्य होईल त्यांची चर्चा आपण आजच्या लेक्चरमध्ये करणार आहोत. मग हे इजमेंट म्हणजे काय? त्या इजमेंट ऍक्टमध्ये किती सेक्शन्स आहेत? किती चॅप्टरमध्ये तो कव्हर करण्यात आला? त्या काही बाबींची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा, एक जनरल इंट्रोडक्शन या इजमेंट ऍक्टच्या संदर्भात, की हा जो काही 1882 चा कायदा आहे, तसा तुमचा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट आहे, त्याच पद्धतीचा हा 1882 चा कायदा आहे. त्या इजमेंट ऍक्टमध्ये एकूण 64 सेक्शन्स हे 6 चॅप्टर्समध्ये विभागलेले बघायला मिळतात. मग ते 6 चॅप्टर्स कोणकोणते? तर पहिला चॅप्टर प्रिलिमिनरी म्हणून बघायला मिळतो. दुसरा इजमेंट्स इन जनरल. तिसरा द इम्पोजिशन, ॲक्विजिशन अँड ट्रान्सफर ऑफ इजमेंट. म्हणजे हे इजमेंट जे आहे ते इम्पोज कसं केलं जातं, ॲक्वायर कसं केलं जातं किंवा ट्रान्सफर कसं केलं जातं, ते तिसऱ्या चॅप्टरमध्ये बघायला मिळतं. द इन्सिडेंट्स ऑफ इजमेंट. मग इन्सिडेंट्स म्हणजे त्याचे परिणाम, ते चॅप्टर 4 मध्ये बघायला मिळतात. चॅप्टर 5 मध्ये डिस्टर्बन्स ऑफ इजमेंट. इजमेंट दिल्या गेल्यानंतर त्याच्यात अडथळे कशा पद्धतीने निर्माण होतात, त्या संदर्भातल्या तरतुदी चॅप्टर 5 मध्ये दिसतात. आणि चॅप्टर 6 मध्ये द एक्सटिंक्शन, सस्पेन्शन अँड रिवायवल ऑफ इजमेंट. तर हे इजमेंट संपुष्टात कसा येतो, तो स्थगित कसा होतो आणि पुनर्जीवित कसा होतो, तो चॅप्टर 6 मध्ये. आणि शेवटचा चॅप्टर आहे 7, तर तो 52 ते 64 पर्यंतचे सेक्शन हे लायसनच्या संदर्भात बोलताना बघायला मिळतात. ही इजमेंट ऍक्टची तुमची ही समरी किंवा अशा पद्धतीने त्याची डिझाईन असलेली जी आहे ती बघायला मिळते. आता यानंतर आपण याच्या संदर्भात प्रारंभिक काही गोष्टी या जाणून घेण्याचा प्रयत्न करू. इजमेंट काय आहे, तो कधी अस्तित्वात आला. तर इजमेंटचा राईट हा जो आहे, तर तो सिव्हिलायझेशन म्हणजे नागरीकरण तुमचं जेव्हापासून सुरुवात झालं तेव्हापासून अस्तित्वात आलेला राईट म्हणून याच्याकडे बघितलं जातं. म्हणजे जेव्हा मनुष्याने हे जंगलातलं राहणीमान सोडलं आणि तो नगरात यायला सुरुवात झाली, म्हणजे त्याचं सिव्हिलायझेशन, सुसंस्कृतपणा, म्हणजे रानटीपणा त्याने सोडला आणि तो सुसंस्कृतपणाला स्वीकारायला जेव्हापासून लागला आणि मग त्याला त्या ठिकाणी स्वतःच्या मालकी हक्काची जमीन असावी, हे आपलं असावं, हे माझं आहे, इतकं ही बाउंड्री वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी जो सुसंस्कृतपणा आल्यानंतर करायला लागला, तिथपासून या गोष्टीची सुरुवात झालेली जी आहे ती बघायला मिळते. मग हा राईट टू पोजेशन जो आहे, जेव्हा रेकग्नाइज केला गेला तेव्हापासूनच तुमचा हा प्रॉपर्टी यूज करण्याच्या संदर्भामधला राईट सुद्धा मान्य केलेला आपल्याला बघायला मिळतो. पण मग जेव्हा हा राईट टू पोजेशन रेकग्नाइज केला गेला, तर त्यावेळेला तुमचा राईट टू पोजेशन हा दुसऱ्या व्यक्तीच्या राईट टू पोजेशनला ऍडव्हर्स ठरणार नाही, म्हणजे हानिकारक ठरणार नाही किंवा त्यांना तो अडथळे निर्माण करणार नाही, या पद्धतीने असावा, अशा पद्धतीने त्यांना मान्यता मिळालेली ही दिसून येते. सो राईट्स रिलेटिंग टू इजमेंट्स हॅव बीन इन प्रॅक्टिस इन इंडिया सिन्स एन्शियंट टाइम्स. मग भारतामध्ये हा इजमेंटचा राईट जो आहे, तो प्राचीन काळापासून अस्तित्वात असलेला आपल्याला दिसून येतो. ही त्याची पार्श्वभूमी आपण या ठिकाणी सांगू शकतो. मग या इजमेंटला स्टॅट्युटरी रेकग्निशन कसं मिळालं? आता प्राचीन काळापासून तो अशा पद्धतीने अस्तित्वात आहे, की एकाने स्वतःच्या मालमत्तेचा उपभोग घेत असताना दुसऱ्याला त्याचा मालमत्तेचा उपभोग घेत असताना अडथळा आणायचा नाही. तर पीसफुल पद्धतीने ज्याने त्याने ज्याच्या त्याचा प्रॉपर्टीचा आनंद घ्यायचा, असं प्राचीन काळामध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी किंवा प्रॅक्टिसेस ह्या बघायला मिळतात. पण मग कायद्याच्या माध्यमातून याला रेकग्निशन केव्हा मिळालं किंवा कशा पद्धतीने तो अस्तित्वात आला? त्या दृष्टीने म्हटलं गेलं, सो फार ॲज स्टॅट्युटरी रेकग्निशन ऑफ इजमेंटरी राईट इज कन्सर्न, इट हॅज बीन रेकग्नाइज्ड अंडर इंडियन इजमेंट ऍक्ट 1882. मग हा 1882 च्या कायद्याच्या अगोदर याच्या संदर्भात बोलणारा कायदा हा अस्तित्वात नव्हता. मग 1882 ला याला एक कायद्याच्या माध्यमातून मान्यता दिलेली बघायला मिळते. मग हा जो काही कायदा आहे, तर हा संपूर्णतः म्हणजे एक्झॉस्टिव्ह पण नाहीये आणि प्रोहिबिटरी पण नाहीये. मग हा कायदा जो आहे, तर तो इन्क्लुझिव्ह स्वरूपाचा असलेला आपल्याला बघायला मिळतो, पॉझिटिव्ह स्वरूपाचा असलेला बघायला मिळतो. आणि मग हा कायदा बनवत असताना याच्यामध्ये दुसरे असताना इतर जे काही कायदे आहेत, त्या कायद्यांच्या तरतुदींचा समावेश किंवा त्या कायद्यातील प्रिन्सिपल्स हे या इजमेंटच्या कायद्यामध्ये विचारात घेतलेले आपल्याला बघायला मिळतात. म्हणून तुमचा इजमेंट ऍक्ट जो आहे, हे एक संमिश्रण आहे. कशाचं? तर तुमचा लिमिटेशन ऍक्ट जो आहे, तोही विचारात घेतला गेला. सिव्हिल प्रोसिजर कोड तोही विचारात घेतला गेला. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट असेल, स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट असेल, लँड ॲक्विजिशन ऍक्ट असेल, इंडियन पिनल कोड असेल, या सगळ्या कायद्यांच्या तरतुदी, त्यांचे प्रिन्सिपल्स जे जे आवश्यक असतील, त्या सगळ्यांचं मिश्रण तुम्हाला इजमेंट ऍक्ट मध्ये जे आहे ते बघायला मिळेल. म्हणून या इजमेंट ऍक्ट जो आहे, हा एक्झॉस्टिव्ह स्वरूपाचा नाहीये आणि प्रोहिबिटरी स्वरूपाचा सुद्धा
तो नाहीये. अशा पद्धतीने याचं हे नेचर लक्षात घेतल्यानंतर आता इजमेंटची डेफिनेशन काय, तर त्याच्याकडे स्कॉलर कशा पद्धतीने बघतात आणि कायदा कशा पद्धतीने बघतो हे आपण विचारात घेऊ शकतो. आता सॅल्मन नावाचा जो काही ज्युरिस्ट आहे त्याने इजमेंट कशाला म्हणायचं त्याची व्याख्या देत असताना तो असं म्हणतो, इजमेंट इज दॅट लीगल सर्व्हियंट विच कॅन बी एक्सरसाइज ऑन सम अदर पीस ऑफ लँड फॉर द बेनिफिट ऑफ ए पीस ऑफ लँड. मग इजमेंट हा कशा पद्धतीचा राईट आहे, तर त्या राईट सांगताना तो असं म्हणतो की एका जमिनीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी दुसऱ्या जमिनीवरती मिळालेला अधिकार म्हणजेच इजमेंट होय. एका जमिनीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी दुसऱ्या जमिनीवर मिळालेला अधिकार म्हणजे इजमेंटरी राईट होय. अशा पद्धतीची व्याख्या तुमचा सालमंट त्या ठिकाणी करतो. त्याच्यावरती भाष्य करत असताना आणखी दुसरा एक ज्युरिस्ट आहे पिकॉक. मग त्याने काय म्हटलं, व्हॉट इज मीन बाय इजमेंट. So according to him, easement is such a privilege without profit which an owner of dominant heritage receives from the owner of the land, due to which owner of that property cannot exercise his complete rights or does nothing for the advantage of earlier occupier. आता पिकॉक नावाचा ज्युरिस्ट असं म्हणतो की इजमेंट हे अशा पद्धतीचं प्रिव्हिलेज म्हणजे अशा पद्धतीचा विशेष अधिकार आहे. पण तो विशेष अधिकार असताना त्या ठिकाणी विदाऊट प्रॉफिट म्हटलं. तो अधिकार आहे पण त्याच्यापासून नफा वगैरे जो आहे तो काही मिळत नाही. विच अँड ओनर ऑफ डॉमिनंट हेरिटेज म्हणजे दोन प्रकारच्या प्रॉपर्टी असतात, ज्या प्रॉपर्टीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवरती मिळालेला अधिकार. मग ज्या प्रॉपर्टीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घ्यायचा आहे त्या प्रॉपर्टीला डॉमिनंट हेरिटेज म्हटलं जातं. त्या प्रॉपर्टीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवरती मिळालेला जो अधिकार आहे, मग ती दुसऱ्याची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला म्हटलं जातं सर्व्हियंट हेरिटेज. हेरिटेज दोन प्रकारचे असतात. ज्या प्रॉपर्टीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घ्यायचा आहे त्या प्रॉपर्टीला म्हटलं जातं डॉमिनंट हेरिटेज, आणि त्या प्रॉपर्टीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी जो अधिकार दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवरती मिळाला आहे ती दुसऱ्याची प्रॉपर्टी तिला म्हटलं जातं सर्व्हियंट हेरिटेज. म्हणजे इजमेंट ज्या प्रॉपर्टीवरती आहे ती सर्व्हियंट हेरिटेज, पण हा इजमेंट ज्याच्यासाठी आहे तर तो डॉमिनंट हेरिटेज हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता या संदर्भात बोलत असताना आणखी पुढे जे पिकॉकने जे म्हटलं होतं की विच ओनर ऑफ डॉमिनंट हेरिटेज रिसिव्स फ्रॉम द ओनर ऑफ द लँड ड्यू टू विच ओनर ऑफ दॅट प्रॉपर्टी कॅन नॉट एक्सरसाइज हिज कम्प्लीट राईट्स ऑर डज नथिंग फॉर द ऍडव्हान्टेज ऑफ अर्लियर ऑक्युपायर. मग हा सर्व्हियंट हेरिटेज जो आहे किंवा सर्व्हियंट ओनर जो आहे त्याने त्या ठिकाणी डॉमिनंट हेरिटेज किंवा डॉमिनंट ओनरच्या त्या राईटमध्ये कोणताही अडथळा निर्माण करायचा नसतो, किंवा त्याला जे काही ऍडव्हान्टेजेस मिळालेले आहेत डॉमिनंट ओनरला त्याच्यामध्ये ऑब्स्ट्रक्शन निर्माण करायचं नसतं. अशा पद्धतीची एक लायबिलिटी त्या इजमेंटच्या माध्यमातून त्याच्यावरती टाकलेली जी आहे ती बघायला मिळते. आता एक केस लॉ विचारात घेऊ आणि त्या केस लॉ मध्ये इजमेंट कशाला म्हणायचं हे सांगितलेलं जे आहे ते लक्षात घेऊया. बघा, व्ही प्रभू वर्सेस एम प्रभू AR 1993 केरळा 68 ही ती केस आहे. आणि त्या केसमध्ये काय म्हटलं, इजमेंट इज सच अ राईट विच प्रोव्हाइड्स इंडिपेंडंट अँड अनइंटरप्टेड यूज ऑफ प्रॉपर्टी टू द ओनर. इजमेंट कशा पद्धतीचा राईट आहे की इंडिपेंडंट स्वतंत्र पद्धतीचा आहे अँड अनइंटरप्टेड, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा हस्तक्षेप किंवा कुठल्याही पद्धतीचा अडथळा हा आला नाही पाहिजे. दॅट यूज ऑफ प्रॉपर्टी टू द ओनर, त्या प्रॉपर्टीचा जो कोणी मालक आहे त्या मालकाला त्या प्रॉपर्टीचा वापर करत असताना कुठल्याही पद्धतीचा अडथळा येणार नाही आणि असा स्वतंत्र पद्धतीचा अधिकार असेल. ऍट द सेम टाइम ही इज अंडर अन ऑब्लिगेशन दॅट ही विल नॉट क्रिएट एनी ऑब्स्ट्रक्शन इन द लँड ऑफ हिज नेबर. आता अशा पद्धतीचा त्याला अधिकार असताना म्हणजे हा अधिकार त्याला कोणाच्या प्रॉपर्टीवर मिळाला, दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवरती मिळाला. हा इजमेंट इज अ सच राईट विच प्रोव्हाइड्स इंडिपेंडंट अँड अनइंटरप्टेड यूज ऑफ प्रॉपर्टी टू द ओनर. जमिनीच्या मालकाला हा अधिकार दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवरती मिळाला, हा स्वतंत्र पद्धतीचा अधिकार असेल आणि तो विना अडथळा असेल. मग असा अधिकार मिळालेला असताना त्याच्यावरती ऑब्लिगेशन पण आली, त्याच्यावरती जबाबदारी पण आली. मग काय जबाबदारी आहे, ऍट द सेम टाइम he is under an obligation that he will not create any obstruction in the land of his neighbor. मग त्याला त्याच्या शेजाऱ्याच्या जमिनीवरती मिळालेला जो काय अधिकार आहे तो अधिकार शेजाऱ्याच्या जमिनीवर अधिकार काय मिळाला, याला स्वतःच्या जमिनीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घ्यायचा आहे म्हणून शेजाऱ्याच्या जमिनीवरती मिळालेला अधिकार आहे. पण मग हा मिळालेला अधिकार असताना त्याच्यावरती एक जबाबदारी सुद्धा आहे, त्याचं कर्तव्य सुद्धा आहे की ह्या दुसऱ्याच्या जमिनीवरती त्याने ऑब्स्ट्रक्शन म्हणजे अडथळा निर्माण करायचा नाही. हा इजमेंटचा राईट त्याच्या जमिनीचा, त्याच्या स्वतःच्या जमिनीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी त्याला शेजाऱ्याच्या जमिनीवरती मिळालेला जो अधिकार आहे. आणि म्हणून
त्या अधिकाराबरोबर त्याचं कर्तव्य सुद्धा आहे की त्या शेजाऱ्याला अडथळा होणार नाही अशा पद्धतीचं वर्तन त्याने करायचं आहे. मग आता हा अशा पद्धतीने अर्थ विचारात घेत असताना त्याचा समारोप कसा करू शकतो? तर त्या अनुषंगाने असं म्हणता येईल की इजमेंट इज अ राईट अँड इट मस्ट रिलेट टू डुईंग ऑफ अन ऍक्ट अपॉन और इन रिस्पेक्ट ऑफ सर्टन लँड विच इज नॉट हिज ओन. मग इजमेंट हा कशा पद्धतीचा अधिकार आहे? तर इजमेंट हा अशा पद्धतीचा राईट आहे की ज्याच्या माध्यमातून डुईंग ऑफ अन ऍक्ट अपॉन और इन रिस्पेक्ट ऑफ सर्टन लँड, त्या जमिनीवर किंवा त्या जमिनीशी निगडीत असणारा तो अधिकार आहे आणि ती जमीन त्याची स्वतःची नसेल. मग इजमेंटरी राईट म्हणजे नेमका काय? एका व्यक्तीला स्वतःच्या मालमत्तेचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी शेजाऱ्याच्या जमिनीवरती मिळालेला अधिकार म्हणजे इजमेंटरी राईट होय. इजमेंटचा अर्थ होतो वहिवाटीचा अधिकार. वहिवाट जो प्रॅक्टिसने ऑब्झर्वेशनने कायद्याच्या माध्यमातून मिळाला, त्याच्या स्वतःच्या जमिनीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी अशा पद्धतीचा अधिकार हा त्याला असणं गरजेचं आहे. तो कायद्याच्या माध्यमातून रेकग्नाइज केला जातो आणि म्हणून हा अशा पद्धतीचा अधिकार ज्याला आपण इजमेंट म्हणतो, तर मग तो स्टॅट्यूटमध्ये आणला गेला. तर त्या स्टॅट्यूटच्या माध्यमातून काय त्याची व्याख्या दिली? जो आपण इजमेंट ऍक्ट 1882 चा विचारात घेतोय आणि मग ह्या इजमेंट ऍक्ट मध्ये स्टॅट्युटरी डेफिनेशन जे आहे ती दिली गेली सेक्शन 4 मध्ये. मग इजमेंट इज अ राईट अँड इजमेंट इज अ राईट. तर मग तो कसा पद्धतीचा काय? तर तो सांगताना म्हटलं गेलं विच द ओनर ऑर ऑक्युपायर ऑफ सर्टन लँड पजेसेस. हा इजमेंट राईट काय आहे? विच द ओनर ऑर ऑक्युपायर, एकतर मालक असेल किंवा ती जमीन हस्तांतरित किंवा हस्तगत करणारा जो कोणी व्यक्ती असेल, ऑफ सर्टन लँड पजेसेस ॲज सच फॉर द बेनिफिशियल एन्जॉयमेंट ऑफ दॅट लँड. जी काही जमीन त्या मूळ मालकाची किंवा त्या ऑक्युपायरला तिचा ताबा मिळालेला असेल, तर त्या जमिनीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी त्याला मिळालेला तो अधिकार असेल टू डू अँड कंटिन्यू टू डू समथिंग. मग त्या जमिनीवरती मिळालेला त्याचा जो काय अधिकार आहे टू डू, काहीतरी कृत्य करण्याच्या अनुषंगाने, किंवा टू डू कंटिन्युअसली म्हटलं गेलं, टू डू अँड कंटिन्यू टू डू समथिंग, एखादी गोष्ट करणं किंवा कायमस्वरूपी ती करत राहणं, हा त्याचा तो अधिकार असेल. ऑर टू प्रिव्हेंट अँड कंटिन्यू टू प्रिव्हेंट समथिंग बिंग डन, किंवा एखाद्या व्यक्तीला त्या संदर्भात प्रिव्हेंट करणं किंवा कंटिन्यू टू प्रिव्हेंट समथिंग बिंग डन. म्हणजे आता समजा शेजारचा व्यक्ती आहे, त्या ठिकाणी त्या रस्त्यामध्ये तो गतिरोधक निर्माण करत असेल किंवा अडथळा निर्माण करत असेल, तर त्याला तशापासून थांबवणं आणि कंटिन्युअसली थांबवत राहणं, हा अधिकार त्याला इजमेंट राईट म्हणायचं. इन ऑर अपॉन ऑर इन रिस्पेक्ट ऑफ सर्टन अदर लँड नॉट ऑफ हिज ओन. हा अधिकार आता कोणाला मिळाला? तर त्या प्रॉपर्टीच्या ओनरला मिळाला. पण त्या कोणत्या जमिनीवर मिळाला? तर दुसऱ्याच्या जमिनीवर मिळाला. म्हणजे अशा पद्धतीचा अधिकार की इजमेंट हा त्या मालकाला किंवा त्या जमिनीच्या ऑक्युपायरला, जी जमीन त्याने ताब्यामध्ये घेतलेली आहे त्याला, हा कशासाठी? तर त्या जमिनीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी. मग ह्या अधिकाराच्या माध्यमातून तो एखादी कृती करू शकतो किंवा कायमस्वरूपी करत राहू शकतो, किंवा एखादी गोष्ट करण्याला प्रतिबंध करू शकतो, किंवा कायमस्वरूपी म्हणजे कंटिन्युअसली करण्याला प्रतिबंध करू शकतो. इन ऑर अपॉन ऑर इन रिस्पेक्ट ऑफ. आता हे 3 शब्द खालचे नीट लक्षात घ्या. इन ऑर अपॉन ऑर इन रिस्पेक्ट ऑफ सर्टन अदर लँड नॉट ऑफ हिज ओन. मग कोणत्या जमिनीमध्ये? इन त्या जमिनीमध्ये, किंवा अपॉन त्या जमिनीवर, किंवा इन रिस्पेक्ट ऑफ किंवा त्या जमिनीशी निगडीत, की जी जमीन त्याची स्वतःची नाही, अशा जमिनीवरती त्याला मिळालेला जो काही अधिकार आहे. मग टू डू ऑर टू कंटिन्यू टू डू समथिंग, टू प्रिव्हेंट अँड कंटिन्यू टू प्रिव्हेंट समथिंग, अशा पद्धतीचा स्वतःच्या मालमत्तेचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी दुसऱ्याच्या मालमत्तेवरती मिळालेला अधिकार म्हणजेच वहिवाटीचा अधिकार, इजमेंटरी राईट होय. हा तुम्हाला सेक्शन 4 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचा आहे. इजमेंट ऍक्ट जो आहे 1882 चा, त्याच्या सेक्शन 4 ने तुम्हाला अशा पद्धतीची व्याख्या दिलेली बघायला मिळते. आता ही व्याख्या विचारात घेतल्यानंतर हा डॉमिनंट आणि सर्व्हेंट, हेरिटेज आणि ओनर म्हणजे कोण, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मग ती बाब समजून घेत असताना या ठिकाणी बघा तुम्हाला जे सांगितलं गेलंय ते नीट लक्षात घ्या. द लँड फॉर द बेनिफिशियल एन्जॉयमेंट ऑफ विच द राईट एक्झिस्ट इज कॉल्ड द डॉमिनंट हेरिटेज अँड द ओनर ऑर ऑक्युपायर देअर ऑफ इज कॉल्ड द डॉमिनंट ओनर. आता या ठिकाणी तुम्हाला डॉमिनंट हेरिटेज आणि डॉमिनंट ओनर कोणाला म्हणायचं हे सांगितलं गेलं. समजा तुम्ही आज आता हे जे काही लेक्चर जिथून ऐकताय, ज्या घरामध्ये तुम्ही बसलेले आहात, त्या घराचा जेवढा काही एरिया किंवा त्या घराची जेवढी काही जागा आहे, ती तुमच्या किंवा तुमच्या घरातील कोणतरी कुटुंब प्रमुखाच्या मालकीची ती जागा आहे.
आणि त्याचं क्षेत्र ठरलेलं आहे. जेवढं काही ते 1000 स्क्वेअर फूट असेल, 2000 स्क्वेअर फूट असेल, जेवढी असेल तेवढी असेल. ती तुमच्या घरातील कोणत्या तरी व्यक्तीच्या ती मालकीची आहे. पण आता तुमच्या तेवढं ते स्क्वेअर फीट जागा सोडल्यानंतर जागा जी आहे ती तुमच्या शेजाऱ्यांची आहे आणि किंवा ती इतरांची आहे. मग त्या इतरांच्या जागेवरून तुमच्या जागेवर येण्यासाठी तुम्हाला जो काही मिळालेला अधिकार आहे, हा तुमचा इजमेंटरी राईट आहे. तुमच्या घराचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या घराची हद्द कुठं संपते? तुमचा मालकी हक्क फक्त तो ठराविक जेवढे काही स्क्वेअर फीट जागा असेल तिथपर्यंतच मर्यादित आहे. पण तिथपर्यंत येण्यासाठी तुम्हाला दुसऱ्याच्या रस्त्यावरून यावं लागतं. मग तो सार्वजनिक रस्ता असेल किंवा तो दुसऱ्या इतर कोणाच्या वगैरे त्या मालकी हक्कामध्ये येत असेल, पण त्याच्यातून तुम्हाला तो अधिकार मिळाला. मग त्या रस्त्यावरून तुम्हाला येण्याचा जो काही मिळालेला अधिकार आहे, तर हा तुमच्या ओन प्रॉपर्टीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी मिळालेला अधिकार आहे. आणि मग तुमची जी प्रॉपर्टी आहे, तर त्या प्रॉपर्टीला म्हणायचं डॉमिनंट हेरिटेज आणि तुमच्या त्या प्रॉपर्टीचे तुम्ही जे मालक आहात, तर तुम्ही झाला डॉमिनंट ओनर. डॉमिनंट हेरिटेज आणि डॉमिनंट ओनर. आता मग सर्व्हेंट हेरिटेज कोणाला म्हणायचं आणि सर्व्हेंट ओनर कोणाला म्हणायचं? सेकंड पॅरामध्ये बघा, द लँड ऑन विच द लायबिलिटी इज इम्पोज इज कॉल्ड द सर्व्हेंट हेरिटेज अँड द ओनर ऑर ऑक्युपायर देअर ऑफ द सर्व्हेंट ओनर. मग आता ज्याच्या जमिनीवरून येण्याचा तुम्हाला अधिकार मिळाला, ती जमीन तुमची नाही आहे, ती दुसऱ्याची आहे. त्या दुसऱ्याच्या जमिनीवरून तुम्हाला येण्या जाण्याचा अधिकार मिळाला. मग आता ज्या जमिनीवर तो येण्या जाण्याचा अधिकार मिळाला, त्याला म्हणायचं त्या जमिनीला सर्व्हेंट हेरिटेज. तुमची स्वतःची जी जमीन आहे ती झाली डॉमिनंट हेरिटेज. डॉमिनंट हेरिटेजसाठी लाभ घेण्याचा अधिकार दुसऱ्याच्या जमिनीवर मिळाला, म्हणून दुसऱ्याची जी काही जमीन आहे ती सर्व्हेंट हेरिटेज. त्या जमिनीचा मालक सर्व्हेंट ओनर. तुमच्या स्वतःच्या जमिनीचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जे आहात, तर तुमची स्वतःची जमीन हिला डॉमिनंट हेरिटेज म्हणायचं. तुम्ही स्वतःच्या जमिनीचे जे मालक आहात, तर तुम्ही डॉमिनंट ओनर आहात आणि तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी शेजाऱ्याच्या जमिनीवरून मिळालेला जो अधिकार आहे, तर ती शेजाऱ्याची जमीन म्हणजे ती सर्व्हेंट हेरिटेज आणि तो शेजारी म्हणजे त्या जमिनीचा मालक सर्व्हेंट ओनर. अशा पद्धतीने हे रिलेशनशिप असलेले लक्षात घ्या. त्या संदर्भात एक्सप्लेनेशन दिलं. The word land use in the first and second clauses of section includes things permanent attached to the earth. The expression beneficial enjoyment includes also possible convenient किंवा remote advantage and even a mere amenity. आता या ठिकाणी तुम्हाला ते स्पष्टीकरण दिलं गेलं. त्या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून लँड हा शब्द जेव्हा वापरला गेला, कारण इमोबल प्रॉपर्टीमध्ये लँड म्हणल्यानंतर फक्त डोळ्यांना दिसणारी जमीन असा त्याचा अर्थ होत नाही. तर थिंग्स अटॅच टू द अर्थ. आणि थिंग्स अटॅच टू द अर्थ म्हणजे नेमकं काय? तर सेक्शन 3 मध्ये तुम्हाला इमोबल प्रॉपर्टीची व्याख्या देत असताना थिंग्स अटॅच टू द अर्थ सांगताना म्हटलं गेलं, थिंग्स एम्बेडेड इन टू द अर्थ, थिंग्स whatever things which has been embedded into things attached to whatever things which has been embedded to the earth and things rooted into the earth. मग रुटेडला पण पुन्हा 3 अपवाद दिले गेले की ग्रोविंग क्रॉप्स, ग्रोविंग ग्रास, स्टँडिंग टिम्बर यांचा अंतर्भाव जो आहे तो रुटेड थिंग मध्ये होणार नाही. मग ज्या गोष्टी ह्या जमिनीमध्ये काय गेलेल्या गेल्या आहेत, त्या रुतवल्या गेलेल्या आहेत आणि त्या रुतवल्या गेलेल्या गोष्टींना ज्या गोष्टी अटॅच केल्या गेल्या आहेत त्या सुद्धा इमोबल प्रॉपर्टी म्हणून विचारात घेतल्या जातात. मग दरवाजे, खिडक्या या गोष्टी भिंतीला अटॅच असतात आणि भिंती जमिनीमध्ये रुतवल्या गेलेल्या असतात. तर तुमची घरं याला इमोबल प्रॉपर्टी असं म्हटलं जातं. ते इझिली रिमूव्ह केलं जाऊ शकत नाही. आणि मग घराच्या भिंती या जमिनीमध्ये एम्बेड केलेल्या आहेत, जमिनीमध्ये त्या रुतवलेल्या आहेत. मग ज्या गोष्टी जमिनीला रुतवल्या गेलेल्या आहेत त्याला अटॅच केलेल्या गोष्टी त्या सुद्धा इमोबल प्रॉपर्टी आहेत. मग भिंतींना अटॅच केलेल्या गोष्टी म्हणजे तुमचे दरवाजा आणि खिडक्या ज्या आहेत ह्या सुद्धा इमोबल प्रॉपर्टी आहेत. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि म्हणून थिंग्स अटॅच टू द अर्थ, त्यानंतर बेनिफिशियल एन्जॉयमेंट जो आहे तर त्याच्यामध्ये पॉसिबल, कन्व्हिनियंट, रिमोट, ॲडव्हान्टेज अँड इव्हन मेअर ॲम्युनिटी ह्याही गोष्टींचा अंतर्भाव होतो. अँड द एक्सप्रेशन टू डू समथिंग इन्क्लुड्स रिमूव्हल अँड अप्रोप्रिएशन बाय द डॉमिनंट ओनर फॉर द बेनिफिशियल एन्जॉयमेंट ऑफ द डॉमिनंट हेरिटेज. मग टू डू समथिंग म्हटलं ना, तर मग टू डू समथिंग म्हणजे याच्यामध्ये अर्थ काय येतो? तर रिमूव्हल अँड अप्रोप्रिएशन बाय द डॉमिनंट ओनर. रिमूव्हल म्हणजे आता टू डू समथिंग, त्याला त्याचा जो काही अधिकार वापरायचा आहे त्याच्यामध्ये जर समजा काही अडथळे निर्माण होत असतील तर ते अडथळे रिमूव्ह करण्याचा अधिकार त्याला त्या ठिकाणी आहे. आणि अप्रोप्रिएशन म्हणजे त्या जमिनीचा योग्य पद्धतीचा वापर, ज्या जमिनीवर त्याला अधिकार मिळाला ना स्वतःच्या बेनिफिशियल एन्जॉयमेंटसाठी, तिचा योग्य पद्धतीचा वापर करण्याचा अधिकार जो आहे तो त्या डॉमिनंट हेरिटेजला असेल. ऑर एनी पार्ट ऑफ द सॉइल ऑफ द सर्वंट हेरिटेज ऑर एनिथिंग ग्रोविंग ऑर सबसिस्टिंग देअर ऑन. त्या सर्व्हेंट हेरिटेजच्या जमिनीवरती हा अधिकार यूज करण्याचा अधिकार ह्या इजमेंट कायद्याच्या माध्यमातून डॉमिनंट हेरिटेजला दिलेला जो तो बघायला मिळतो.
आणि त्या अनुषंगाने हा बेनिफिशियल एन्जॉयमेंट हा विचारात घेणं गरजेचं आहे. आता याचे इसेन्शियल्स काय आहेत? तर इसेन्शियल्स बघा, डॉमिनंट अँड सर्व्हंट हेरिटेजच्या संदर्भात. डॉमिनंट अँड सर्व्हंट हेरिटेज सांगत असताना इन व्यंकटेश्वर स्वामीयार वर्सेस देवनाथम वर्सेस बी कनक लक्ष्मी AR 1976 आंध्र प्रदेश 250, द राईट ऑफ ओनरशिप इज डिफरंट फ्रॉम द राईट ऑफ इजमेंट. म्हणजे मालकी हक्क वेगळा आणि इजमेंट वेगळा. मालकी हक्क म्हणजे ते जमीन धारण करण्याचा तुमचा तो अधिकार आहे, आणि इजमेंट त्या जमिनीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी दुसऱ्याच्या जमिनीवरती मिळालेला अधिकार आहे. म्हणजे ओनरशिप तुमचा जमिनीवरचं किंवा त्या एका इमोबल प्रॉपर्टीवरचं किंवा त्या प्रॉपर्टीवरचं तुमचं स्वामित्व आहे. पण तुमच्या स्वामित्वाचा तुम्हाला फायदेशीर आनंद घेता यावा किंवा तो अधिकार वापरता यावा यासाठी तुम्हाला दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवरती मिळालेला अधिकार, त्याला इजमेंट म्हणायचं आहे. म्हणून ओनरशिप वेगळं आणि इजमेंट वेगळं. So easement ceases to be exactly at the same time when the ownership of both the heritages vest in one person. तर तुमचा इजमेंटचा राईट हा त्या क्षणाला संपुष्टात येतो ज्या वेळेला हा ओनरशिप जे आहे जी आहे तर ती ही एका व्यक्तीमध्ये वेस्ट होते. म्हणजे समजा डॉमिनंट हेरिटेज आणि सर्व्हंट हेरिटेज या दोन्ही गोष्टी एकाच मालकाच्या ताब्यामध्ये जर आल्या, समजा तुमची प्रॉपर्टीचं तुम्ही बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेतात, त्या बेनिफिशियल एन्जॉयमेंटसाठी शेजाऱ्याच्या प्रॉपर्टीवरून तुम्हाला जाण्या येण्याचा अधिकार आहे. आता तुम्ही शेजाऱ्याचीच प्रॉपर्टी विकत घेतली, मग आता तो इजमेंटचा राईट त्या ठिकाणी राहिलाच नाही तुमचा. म्हणजे याचा अर्थ काय झाला? तुमचा इजमेंटचा राईट तुम्ही जेव्हा प्रॉपर्टी विकत घेतली तेव्हा तो संपुष्टात आला. मग ज्याच्या ज्याच्या प्रॉपर्टीवर तुम्हाला तो अगोदर अधिकार मिळाला होता त्याच्या बाबतीमध्ये तो संपुष्टात आला. पण आता त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा शेजारी निर्माण होईल, मग त्याच्या प्रॉपर्टीवरून येण्याचा जो काय अधिकार असेल तर तो दुसरा इजमेंट राईट तुम्हाला त्या ठिकाणी निर्माण होईल, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. इट इज अन इनकॉर्पोरियल राईट. इजमेंट हा जो काही राईट आहे तो इनकॉर्पोरियल आहे, मग तो अदृश्य स्वरूपाचा आहे. इट इज इम्पोज ऑन कॉर्पोरियल प्रॉपर्टी. मग इजमेंट कशावरती इम्पोज केला जातो? तो कॉर्पोरियल प्रॉपर्टी. कॉर्पोरियल म्हणजे जे डोळ्यांना दिसते. म्हणजे इजमेंट राईट हा डोळ्यांना दिसत नाही, तो राईट फक्त आहे हे त्या ठिकाणी म्हणजे समजतं. ते कायद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी ध्वनित होतं, ते रेकग्नाइज केलं जातं. पण तो कोणत्या प्रॉपर्टीवरती आहे? शेजारच्या प्रॉपर्टीवरती आहे. ती शेजारीची प्रॉपर्टी दिसते म्हणून ती प्रॉपर्टी कॉर्पोरियल आहे. पण त्या प्रॉपर्टीवरती असणारा अधिकार आहे हा इनकॉर्पोरियल आहे, म्हणजे अदृश्य स्वरूपाचा आहे. नंबर 5, यूज ऑफ इजमेंट फॉर द बेनिफिशियल यूज ऑफ द प्रॉपर्टी. हा इजमेंट कशासाठी वापरला जातो? तर त्या डॉमिनंट हेरिटेज प्रॉपर्टीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी वापरला जातो. न्यू इजमेंट मे बी क्रिएटेड. नवा इजमेंट त्याच्या माध्यमातून हा क्रिएट केला जाऊ शकतो. पार्ट्यांवरती डिपेंड ठरतं तो क्रिएट करायचा की नाही करायचा. इजमेंट्स मे बी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. इजमेंट मग टू डू म्हटलं गेलं अँड प्रिव्हेंट म्हटलं गेलं. मग त्या अनुषंगाने जे करायला सांगतो तो पॉझिटिव्ह, जे नाही करायला सांगतो तो निगेटिव्ह. इजमेंट इज अ राईट इन रेम. इजमेंटचा हा जो काय राईट आहे तो अख्ख्या जगाच्या विरोधात असणारा राईट आहे, आणि म्हणून त्याला त्या पद्धतीने राईट इन रेम जे आहे ते असं म्हटलं जातं. म्हणजे तो जरी शेजाऱ्याच्या विरोधात असला, म्हणजे तो असा दोन व्यक्तीमध्ये जरी तो वाटत असला, पण तो राईट इन रेम आहे, त्याच्यामुळे तो अख्ख्या जगाच्या विरोधात असणारा अधिकार आहे. त्याचा अधिकार दुसरा कोणताही व्यक्ती जो आहे तो क्लेम करू शकत नाही. आता काइंड्स ऑफ इजमेंट काय आहेत हे लक्षात घेऊया. सेक्शन 5 मध्ये कंटिन्युअस आणि डिसकंटिन्युअस, अपरंट अँड नन अपरंट इजमेंट जे आहे ते सांगितलं. मग एक कंटिन्युअस, डिसकंटिन्युअस, अपरंट आणि नन अपरंट इजमेंट म्हणजे नेमकं काय हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. सो इजमेंट्स आर आयदर कंटिन्युअस ऑर डिसकंटिन्युअस, अपरंट ऑर नन अपरंट. हे एकदा थोडक्यात समजून घेऊया आणि त्यांची उदाहरणं पुन्हा पुढे बघूया. A continuous easement is one whose enjoyment is or may be continued without the act of man. म्हणजे हा असा अधिकार की त्या ठिकाणी त्याचा एन्जॉयमेंट जो आहे तो कंटिन्यू केला जातो. त्या ठिकाणी मनुष्याने कोणतीही कृती करण्याची गरज नाहीये. म्हणजे विदाऊट ऍक्ट ऑफ मॅन म्हटलं गेलं. अशा पद्धतीचा कायमस्वरूपी ज्याचा एन्जॉय केला जातो किंवा एन्जॉय घेतला जातो त्याला कंटिन्युअस इजमेंट म्हटलं जातं. नंतर डिसकंटिन्युअस इजमेंट सांगितलं तुम्हाला. डिसकंटिन्युअस इजमेंट इज वन दॅट नीड्स द ऍक्ट ऑफ इट्स एन्जॉयमेंट. म्हणजे हा डिसकंटिन्युअस इजमेंट ज्याच्यामध्ये काहीतरी कृती करावी लागते आणि ती कृत्य मनुष्य करतो, आणि म्हणून त्या ठिकाणी तो जो काही इजमेंट आहे त्याला डिसकंटिन्यू असं म्हटलं जातं. म्हणजे कंटिन्यू मध्ये तो नैसर्गिक ज्या काही नैसर्गिक जी काही साधन सामुग्री आहे त्याचा लाभ मिळण्याच्या अनुषंगाने त्याला मनुष्याला काही कृती करण्याची गरज नाही. तर तो निसर्गतः त्याला तो अधिकार जो आहे तो मिळालेला आहे, आणि म्हणून त्या ठिकाणी मनुष्याने काही कृती करण्याची गरज नाही. त्याला कंटिन्युअस म्हटलं गेलं. डिसकंटिन्युअस मध्ये त्याला जो काही अधिकार वापरायचा आहे त्याच्यामध्ये त्याने कृती करणं गरजेचं आहे ते एन्जॉयमेंटच्या अनुषंगाने, त्याला डिसकंटिन्युअस म्हटलं गेलं. नंबर 3, an apparent easement is one
द एक्झिस्टन्स ऑफ विच इज शोन बाय सम परमनंट साइन विच अपॉन केअरफुल इन्स्पेक्शन बाय ए कॉम्पिटंट पर्सन वुड बी व्हिजिबल टू हिम. मग अपरंट म्हणजे कोणता? जो डोळ्यांना दिसेल किंवा जो काही चिन्हांच्या माध्यमातून लक्षात येऊ शकतो. मग त्याचं जे काही एक्झिस्टन्स म्हणजे ते परमनंट साईन, काहीतरी कायमस्वरूपी स्वरूपाचं एखादं चिन्ह किंवा त्याच्या माध्यमातून तो दृश्य होतो. मग जर समजा काळजीपूर्वक त्याचं परीक्षण केलं आणि त्या संदर्भात कॉम्पिटंट पर्सन म्हटलं गेलं, की जो त्याच्यामध्ये ज्ञानी आहे किंवा ज्याला त्या गोष्टींची जाण आहे, अशा व्यक्तीने जर समजा काळजीपूर्वक परीक्षण केलं, तर त्याच्या लक्षामध्ये तो येऊ शकतो आणि त्या दृष्टीस पडू शकतो. अशा पद्धतीचं असणारं इजमेंट त्याला अपरंट इजमेंट म्हटलं. आणि चौथा प्रकार सांगितला, ए नन अपरंट इजमेंट इज वन दॅट हॅज नो सच साइन. नन अपरंट म्हणजे जे अदृश्य स्वरूपाचं आहे, म्हणजे त्याला असं कुठलंही चिन्ह वगैरे किंवा त्या चिन्हाच्या माध्यमातून तो कळून घेता येणार नाही. सेक्शन 5 मध्ये तुम्हाला इजमेंटचे हे 4 प्रकार सांगितलेले बघायला मिळतात. त्याची उदाहरणं बघा आता. ए राईट इज अनेक्स्ड टू बीज हाऊस टू रिसीव्ह लाईट बाय द विंडोज विदाउट ऑब्स्ट्रक्शन बाय हिज नेबर ए. दिस इज कंटिन्युअस इजमेंट. बघा काय म्हटलं, ए राईट इज अनेक्स टू बीज हाऊस, म्हणजे आता एला त्या ठिकाणी जो काही अधिकार मिळालेला आहे कशाचा? रिसीव्ह लाईट बाय द विंडोज विदाउट ऑब्स्ट्रक्शन बाय हिज नेबर ए. आता ह्या बीला त्याच्या घराचा जो काही अधिकार म्हणजे बेनिफिशियल एन्जॉयमेंट घ्यायचा आहे, तर हा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेत असताना त्याच्या घरामध्ये जो काही सूर्यप्रकाश आला पाहिजे, पण हा सूर्यप्रकाश येत असताना एने त्याच्या खिडक्या अशा पद्धतीने वगैरे ज्या आहेत त्या बनवायच्या नाहीत की बीला मिळणारा सूर्यप्रकाश त्यामुळे अडथळा येईल किंवा त्याच्यामुळे तो सूर्यप्रकाश जो आहे तो बीच्या घरामध्ये जाणार नाही. म्हणून हे ठिकाणी जे म्हटलं गेलं, ए राईट इज अनेक्स टू बी. आता या उदाहरणामध्ये सुरुवातीचा जो ए आलेला आहे तो ए म्हणजे व्यक्ती नाही हा, तर तो ए म्हणजे एक राईट, एचा अर्थ त्या ठिकाणी एक आहे. आणि मग त्या उदाहरणामध्ये जेव्हा तुमचा पहिलं सेंटेन्स संपतं त्या शेवटी ए आलेला आहे, तर तो ए म्हणजे व्यक्ती. जो डार्क दिसतोय तो ए म्हणजे व्यक्ती. आणि सुरुवातीलाच नंबर 1 च्या ओपनिंग जी होते ए या शब्दाने, तर त्या ए शब्दाचा अर्थ होतो एक. ए राईट इज अनेक्स टू बीज हाऊस टू रिसीव्ह लाईट बाय द विंडोज विदाउट ऑब्स्ट्रक्शन बाय हिज नेबर ए. तर त्याचा शेजारी बीचा शेजारी आहे ए, आणि मग ह्या ए ने म्हणजे बीला त्याच्या घरामध्ये खिडकीच्या माध्यमातून येणारा जो काही सूर्यप्रकाश आहे तो सूर्यप्रकाश मिळण्याचा त्याचा अधिकार आहे. पण आता त्याचा शेजारी जो कोणी ए आहे, तर ह्या ए ने अशा पद्धतीचं बांधकाम करायचं नाही की ह्या बीच्या घराच्या खिडक्या त्याला बाहेर उघडता येणार नाही आणि सूर्यप्रकाश घेता येणार नाही. म्हणजे आता हा बीला स्वतःच्या घराचा आनंद घेण्यासाठी, बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी अधिकार कोणाच्या जमिनीवर प्राप्त झाला? एच्या जमिनीवर झाला. की एने त्याच्या जमिनीवर असं बांधकाम करायचं नाही की जेणेकरून बीच्या घरामध्ये सूर्यप्रकाश जाण्याला अडथळा निर्माण होईल. असा जो अधिकार आहे ते त्याला म्हटलं गेलं कंटिन्युअस. सो दिस इज द कंटिन्युअस इजमेंट. आता दुसरं उदाहरण बघा डिसकंटिन्युअस इजमेंटचं. ए राईट ऑफ वे इज अनेक्स टू एज हाऊस ओव्हर बीज लँड. बघा आता राईट टू वे आहे, हा राईट टू वे कोणाला मिळाला? एला. ए नावाचा व्यक्ती आहे, त्याचं जे काही घर आहे त्या घरामध्ये जाण्या येण्यासाठी त्याला जो काही अधिकार मिळाला तो कोणाच्या जमिनीवरून मिळाला? तर बीच्या जमिनीवरून मिळाला. ए राईट ऑफ वे, रस्त्याचा अधिकार, हा सूर्यप्रकाशाचा अधिकार हा इजमेंटरी राईट आहे. रस्त्यावरून जाण्या येण्याचा अधिकार इजमेंटरी राईट आहे. पाणी घेण्याचा अधिकार इजमेंटरी राईट आहे. हवा जमिनीवर मिळण्याचा अधिकार इजमेंटरी राईट आहे. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये तुम्हाला जे म्हटलं, ए राईट ऑफ वे इज अनेक्स टू एज हाऊस ओव्हर बीज लँड. एला त्याच्या घरामध्ये जाण्या येण्यासाठी किंवा घराचा आनंद घेण्यासाठी बीच्या जमिनीवर मिळालेला जो काय अधिकार आहे तर तो डिसकंटिन्युअस इजमेंट म्हणून त्या ठिकाणी विचारात घेतला जाईल. पण तो यासाठी काय करावं लागेल? त्याला याला स्वतःला कृती करावी लागेल. कोणाला? एला. त्या रस्त्यावरून जावं यावं लागेल. म्हणजे त्याने स्वतः ही कृती करणं, म्हणून त्याला डिसकंटिन्युअस म्हटलं. पहिल्या उदाहरणामध्ये सूर्यप्रकाश मिळणं यासाठी हा बी जे आहे तर त्याला काही कृती करण्याची गरज नाही. सूर्यप्रकाश मिळणं हा त्याचा नैसर्गिक अधिकार आहे आणि म्हणून त्यासाठी एला अशा पद्धतीचं बांधकाम करता येणार नाही की बीला सूर्यप्रकाश मिळणार नाही, असं बांधकाम त्याला करता येणार नाही. तिसरं बघा अपरंटच्या अनुषंगाने, राईट अनेक्स टू एज लँड टू लीड वॉटर अक्रॉस बीज लँड बाय अन aqueduct and to draw up water thence by a drain. This is apparent easement. आता अपरंट इजमेंट म्हणजे काय? जो दृश्य स्वरूपाचा. आता ए ची जमीन आहे, त्या एच्या जमिनीमधून जर समजा ड्रेनेजची लाईन गेली आणि ही ड्रेनेजची लाईन कुठे पास होते? आणखी बीच्या जमिनीमधून जाते. मग आता ही ड्रेनेजच्या लाईनचा अधिकार जो आहे तर हा सुद्धा अधिकार इजमेंटरी राईट आहे. मग आता एच्या घरातून निघालेली ड्रेनेजची लाईन ही बीच्या लँड मधून जाते आणि अशा पद्धतीचं ड्रेनेजच्या संदर्भात त्या ठिकाणी काही दृश्य स्वरूपाचे चिन्ह वगैरे जर असतील
तर अशा पद्धतीचा असणारा हा जो काही अधिकार आहे तर याला अपरंट इजमेंट असं म्हटलं जातं. म्हणजे एच्या घरातून निघालेलं ड्रेनेज बीच्या जमिनीमधून जातं आणि ते पुढे आणखी पास होतं. तर बीच्या जमिनीमधून याच्या ड्रेनेजची लाईन जाणं, एच्या ड्रेनेजची लाईन बीच्या जमिनीमधून जाणं, हा बीच्या जमिनीवर एला मिळालेला अधिकार आहे आणि असला अधिकार अपरंट स्वरूपाचा असतो, हे लक्षात घ्या. चौथं उदाहरण बघा. ए राईट अनेक्स टू एज हाऊस टू प्रिव्हेंट बी फ्रॉम बिल्डिंग ऑन हिज ओन लँड, दिस इज अ नन अपरंट इजमेंट. आता हा दिसत नाही. मग आता एच्या जमिनीला त्याचा एन्जॉयमेंट घेण्यासाठी मिळालेला अधिकार तो बीला प्रतिबंध करतो. हाऊस टू प्रिव्हेंट बी फ्रॉम बिल्डिंग ऑन हिज ओन लँड, बीला त्याच्या स्वतःच्या जमिनीवरती त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन करायला जे आहे ते मनाई केली जाते. आता हा त्याला प्रिव्हेंट, कंटिन्युअसली प्रिव्हेंटिंग टू डू समथिंग, म्हणजे हा ए जो आहे तो स्वतःच्या प्रॉपर्टीचा बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी बीला त्या ठिकाणी प्रिव्हेंट करू शकतो किंवा कंटिन्युअसली प्रिव्हेंट करत राहू शकतो. पण हा अधिकार जो आहे तो दिसत नाही, म्हणून त्याला नन अपॅरंट म्हटलं गेलं. पण हा मर्यादित स्वरूपाचा किंवा काही विशिष्ट परिस्थितीमध्ये मिळणारा अधिकार आहे, म्हणून त्याला त्या ठिकाणी विचारात घ्या. सेक्शन 6 मध्ये ड्युरेशनवरती बेस करून इजमेंटचे प्रकार सांगितलेले बघायला मिळतात. पहिला प्रकार परमनंट इजमेंट. मग सच इजमेंट्स आर कन्सर्न विथ द इजमेंट्स विच आर ऑफ परमनंट नेचर. इट इज द जनरल रूल ऑफ इजमेंट टू बी परमनंट. म्हणजे जनरल रूल आहे. इजमेंटचा राईट मिळाला मग तो कायम स्वरूपाचा आहे, तो तात्पुरत्या स्वरूपाचा नसेल. जब तक है जान, म्हणजे जोपर्यंत तो डॉमिनंट हेरिटेज अस्तित्वात आहे किंवा जोपर्यंत सर्व्हिएंट हेरिटेज अस्तित्वात आहे तोपर्यंत तो अधिकार अस्तित्वात राहील. अशा पद्धतीची ती अपेक्षा किंवा अशा पद्धतीचा जनरल रूल, म्हणून त्याला परमनंट इजमेंट असं म्हटलं गेलं. दुसरा लिमिटेड इजमेंट. लिमिटेड इजमेंट्स आर ऑल्सो नोन ॲज टेम्पररी इजमेंट. सच इजमेंट्स आर मींट फॉर अ लिमिटेड इजमेंट. All sorts of easements can be put under a restriction, though they might have been created for whatever reasons. आता दुसरा प्रकार लिमिटेड सांगितला गेला, कारण काही इजमेंट हे ठराविक काळापुरते, ठराविक पिरियड पुरतेच वगैरे असू शकतात आणि तो पिरियड संपुष्टात आला की इजमेंटचा राईट सुद्धा संपुष्टात येतो. अशा स्वरूपाचे असणारे इजमेंटचा जो काही राईट आहे तर त्याला म्हटलं गेलं या ठिकाणी लिमिटेड इजमेंट. तिसरा कंडिशनल इजमेंट सांगितला की सच इजमेंट्स हुज फुलफिलमेंट डिपेंड्स अपॉन सर्टन कंडिशन्स, की तो जो काही इजमेंट आहे काही कंडिशनची पूर्तता केली तरच अस्तित्वात येतो. अशा इजमेंटला कंडिशनल इजमेंट म्हणलेलं बघायला मिळतं. त्यानंतर पुढची संकल्पना लक्षात घेऊया. इम्पोजिशन, ऍक्विजिशन अँड ट्रान्सफर ऑफ इजमेंट्स. मग हे इम्पोजिशन म्हणजे नेमकं काय, ऍक्विजिशन म्हणजे काय आणि ट्रान्सफर ऑफ इजमेंट म्हणजे नेमकं काय. सेक्शन 8 मध्ये बोलत असताना म्हटलं हु मे इम्पोज इजमेंट. इम्पोज म्हणजे इम्पोज लादणं किंवा इम्पोज इजमेंट जे आहे ते देणं. मग कोण देऊ शकतं. सेक्शन 8च्या माध्यमातून सांगितलं अँड इजमेंट मे बी इम्पोज बाय एनी वन इन द सर्कमस्टान्सेस अँड टू द एक्सटेंट इन अँड टू विच ही मे ट्रान्सफर हिज इंटरेस्ट इन द हेरिटेज ऑन विच द लायबिलिटी इज टू बी इम्पोज्ड. हा इजमेंट कोण देऊ शकतं किंवा कोण इम्पोज करू शकतं. तर अशा पद्धतीचा इजमेंट इम्पोज करण्याचा अधिकार हा कोणी पण करू शकतो इन द सर्कमस्टान्सेस अँड टू द एक्सटेंट, त्या परिस्थितीमध्ये त्या मर्यादेपर्यंत, इन अँड टू विच ही मे ट्रान्सफर हिज इंटरेस्ट, ज्या जमिनीमधला किंवा ज्या जमिनीशी संबंधित त्याचा जो काय अधिकार आहे तो जेव्हा ट्रान्सफर करतो असा कोणताही व्यक्ती, इन द हेरिटेज म्हणजे त्याला असणारा जो काय अधिकार आहे, ऑन विच द लायबिलिटी इज टू बी इम्पोज, मग डॉमिनंट हेरिटेज ज्या प्रॉपर्टीला तो अधिकार होता असा ट्रान्सफर करणारा व्यक्ती, मग तो कोणी असो, तो मॉर्गेजर असेल, लेसर असेल, लेसी असेल, ओनर असेल, असा कोणताही व्यक्ती तो इजमेंट जो आहे तो इम्पोज करू शकतो. आणि लायबिलिटी म्हणजे कोणत्या प्रॉपर्टीवरती, तर शेजारच्या किंवा लागून असणाऱ्या प्रॉपर्टीवरती असणारी लायबिलिटी त्याच्या माध्यमातून तो इम्पोज केला जाईल. इम्पोजिशन मीन्स क्रिएशन ऑफ राईट्स रिलेटिंग टू इजमेंट ऑन दॅट लँड ऑफ हिज बाय द ओनर ऑर ऑक्युपायर ऑफ एनी लँड ऑन विच दोज राईट्स आर टू बी एक्सरसाइज. इम्पोजिशन करणं म्हणजे नेमकं काय करणं, तर ते क्रिएट करणं. मग कोणी क्रिएट करणं, जो ती प्रॉपर्टी डॉमिनंट हेरिटेज ट्रान्सफर करतो त्याने क्रिएट करणं. कोणत्या प्रॉपर्टीवर क्रिएट करणं, त्याला लागून असणारे जे काही सर्व्हिएंट हेरिटेज आहे त्याच्यावरती क्रिएट करणं. म्हणजे हा इम्पोज करणं म्हणजे क्रिएट करणं, हे तुम्हाला सेक्शन 8च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. त्यानंतर क्रिएशन ऑफ इजमेंट याच्या संदर्भात सेक्शन 8, 9, 10 आणि 11 यामध्ये तरतूद असलेली जी आहे ती बघायला मिळते. मग हे क्रिएशन कशाच्या माध्यमातून केलं जातं किंवा इजमेंट निर्माण कसा केला जातो, तर तो करत असताना म्हटलं गेलं बाय ग्रँट. मग ग्रँटच्या माध्यमातून 4 पद्धतीने जो आहे तो अस्तित्वात आणला जातो. ग्रँट करणं म्हणजे त्याला मान्यता देणं किंवा परवाना देणं या अनुषंगाने. एक्सप्रेस ग्रँट, एनी स्पेसिफिक फॉर्म ऑफ लँग्वेज इज नॉट नेसेसरी टू गिव्ह ग्रँट.
intention of giving grant should be expressed clearly. It can be given orally or in writing. It can be imposed by servant owner, lessor or pleasure. आता तुम्हाला एक्सप्रेस ग्रांट सांगितलं. एक्सप्रेस म्हणजे खुल्या पद्धतीची, उघड पद्धतीने. मग त्यासाठी पर्टिक्युलर कुठली भाषा वापरावी का? तर ती कुठली पर्टिक्युलर भाषा वापरण्याची गरज नाहीये. पण त्या ठिकाणी फक्त त्याचं इंटेन्शन असणं गरजेचं आहे. पण ते इंटेन्शन क्लिअर पद्धतीने एक्सप्रेस झालं पाहिजे, ते अभिव्यक्त झालं पाहिजे, की त्याचं इंटेन्शन आहे की त्याला तो हा इजमेंटचा राईट ग्रांट करतोय. सो इट कॅन बी गिव्हन ओरली. मग ते तोंडी सुद्धा दिलं जाऊ शकतं किंवा लेखी स्वरूपात सुद्धा दिलं जाऊ शकतं. मग हे इम्पोजिशन कोण करू शकतं? हा सर्व्हंट ओनर सुद्धा हा इजमेंटचा राईट क्रिएट करू शकतो. मग सर्व्हंट ओनर म्हणजे ज्याच्या जमिनीवर अधिकार मिळणार आहे तो व्यक्ती डॉमिनंट हेरिटेजला म्हणू शकतो की हा अधिकार तू वापर, म्हणजे तो सुद्धा देऊ शकतो. लेसॉर लेसॉर लेसीला त्याची जमीन ही भाडेतत्वाने देत असतो. तर अशा वेळेला त्या लेसीला त्या जमिनीच्या संदर्भात इजमेंटरी राईट देण्याचा अधिकार हा लेसॉरला पण आहे. ऑर प्लेजर प्लेजर म्हणजे ज्याला आपण हमी घेणारा जो म्हणतो ना, की समजा एखाद्याने लोन घेतलं आणि त्या लोनच्या बदल्यामध्ये मुवेबल प्रॉपर्टी ही सिक्युरिटी म्हणून दिली, त्याला प्लेज असं म्हणतात. मग हा प्लेजर जो आहे तर तो सुद्धा इजमेंट हा क्रिएट करू शकतो. तो बाय एक्सप्रेस ग्रांट त्याला असं म्हणता येईल. दुसरा प्रकार सांगितला बाय इम्प्लिकेशन, म्हणजे जे उघड पद्धतीचं नाहीये पण परिस्थितीच्या माध्यमातून ते जाणून घ्यायचं, ते गृहीत धरायचं, त्याला म्हणायचंय बाय इम्प्लिकेशन. इन द अब्सेन्स ऑफ एक्सप्रेस इजमेंट, इजमेंट्स आर लिमिटेड. जर ते एक्सप्रेस स्वरूपाचं नसतील तर तर अशा पद्धतीचा इजमेंट हा इम्प्लाइड असू शकतो, आणि जो इम्प्लाइड आहे तो लिमिटेड स्वरूपाचा आहे. सच ग्रँट मीन्स एनी पर्सन शाल नॉट डिसऑनर हिज ओन ग्रँट. तर इम्प्लाइड मध्ये जो काही अधिकार दिला गेलेला आहे तर तो ग्रँट केलेला असताना तो डिसऑनर करण्याचा अधिकार जो आहे म्हणजे ज्याने ग्रँट केला तर त्याने तो त्याचा डिसऑनर करायचा नसतो. त्याला बाय इम्प्लिकेशनच्या माध्यमातून दिला गेलेला ग्रँट असं जे आहे ते म्हणता येईल. नंबर 3, बाय कन्स्ट्रक्शन. ग्रँट ऑफ इजमेंट कॅन बी इन्फर फ्रॉम अन ऍक्ट ऑर ओमिशन ऑफ द पार्टीज. मग आता बाय कन्स्ट्रक्शन, कन्स्ट्रक्शन म्हणजे ती परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीच्या माध्यमातून जो जाणून घेतला जाईल की तो ऑलरेडी दिला गेला किंवा तो ओमिट केला गेला, म्हणजे अशा पद्धतीचा जो काही ग्रांट आहे की त्या कन्स्ट्रक्शन म्हटलं गेलं, म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह काही गोष्टी ज्या आहेत तर त्या जाणून घ्यायच्या असतात, त्या परिस्थितीच्या माध्यमातून समजून घ्यायच्या असतात, तर त्याला बाय कन्स्ट्रक्शन असं म्हटलं. नंबर 4, बाय प्रिझुम्पशन. इन केस सर्व्हिएंट ओनर अलाउज द डॉमिनंट ओनर टू यूज प्रॉपर्टी कंटिन्युअसली फॉर मेनी इयर्स, इट गिव्ह बर्थ टू द प्रिझुम्पशन ऑफ इजमेंट. जेव्हा सर्व्हिएंट ओनर डॉमिनंट ओनरला त्या प्रॉपर्टीवरचा अधिकार वापरण्याच्या संदर्भामध्ये ते अधिकार देतो, त्याला परवानगी देतो, आणि मग त्याच्या माध्यमातून हे गृहीत धरलं जातं की अशा पद्धतीचा, म्हणजे हे प्रिझ्युम केलं जातं की सर्व्हिएंट ओनरने डॉमिनंट ओनरचा अधिकार त्या प्रॉपर्टीवरती जो आहे तो मान्य केलेला आहे. म्हणजे हे जेव्हा तो अशा पद्धतीचा सर्व्हिएंट ओनर अलाव करतो तर त्याच्या माध्यमातून त्याने ते ग्रांट केला असं त्या ठिकाणी मानलं जाईल. नंतर सेक्शन 15 आणि 16 मध्ये बाय प्रिस्क्रिप्शन याच्या माध्यमातून तो सांगितला गेला. मग सेक्शन 15 आणि 16 असं सांगतं की इजमेंटचा राईट जो आहे तो प्रिस्क्रिप्शनच्या माध्यमातून क्रिएट केला जातो. वेर अ प्रॉपर्टी इज बिंग एन्जॉयड फॉर अ लॉंगर पिरियड विदाउट एनी इंटरफिअरन्स, इजमेंट इज डीम्ड टू बी क्रिएटेड बाय प्रिस्क्रिप्शन ऑन द बेसिस ऑफ ओमिटेड ग्रांट. आता प्रिस्क्रिप्शनचा अर्थ होतो कंटिन्युअस यूज ऑर एन्जॉयमेंट. जेव्हा 20 वर्ष किंवा 20 वर्षापेक्षा जास्त काळापासून हा जर समजा इजमेंटचा राईट वापरला गेला असेल तर त्या ठिकाणी तो इजमेंटचा राईट बाय प्रिस्क्रिप्शन निर्माण केला गेला असं त्या ठिकाणी जे आहे ते मानलं जाईल. त्या संदर्भात सेक्शन 15 आणि 16 जे आहे ते बघायला मिळते. त्यानंतर बाय कस्टम, कस्टमच्या माध्यमातून सुद्धा इजमेंट जो आहे तो निर्माण केला जातो. सेक्शन 18 मध्ये त्या संदर्भात बोललं गेलं. सो एन इजमेंट मे बी अक्वायर्ड इन व्हर्च्यू ऑफ ए लोकल कस्टम, सच इजमेंट्स आर कॉल्ड कस्टमरी इजमेंट्स. म्हणजे ठराविक ठिकाणी काही लोकल कस्टम्स असतात, त्या कस्टमच्या माध्यमातून अशा पद्धतीचे अधिकार मिळालेले असतात, तर त्याला कस्टमरी इजमेंट असं म्हटलं जातं. समजा अख्ख्या गावाला एका नदीवरून पाणी भरण्याचा अधिकार आहे, हा कस्टमरी राईट जो आहे तो म्हणता येईल. अख्खं गाव नदीवरून पाणी भरतं, तर हा संपूर्ण गावाला मिळालेला नदीतून पाणी भरण्याचा अधिकार हा कस्टमरी किंवा त्या गावाची ती लोकल कस्टम असू शकते, आणि त्या अनुषंगाने मिळालेला अधिकार म्हणून तो कस्टमच्या माध्यमातून तयार केला जाईल. मग आता जो प्रिस्क्रिप्शनच्या माध्यमातून इजमेंट म्हणलो आपण, त्याच्यासाठी अत्यावश्यक घटक काय आहेत, तर ते अत्यावश्यक घटक आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने बघायला मिळतात. द सेड राईट हॅज बीन युज्ड, हा जो काय अधिकार आहे तो वापरलेला असतो, तो वापरात असतो. यूज मस्ट बी विदाउट द कन्सेंट ऑफ एनीवन, त्यासाठी तो वापरत असताना दुसऱ्या कोणाची संमती घेण्याची गरज नाही. यूज मस्ट हॅव बीन अन इजमेंट, हा जो काही वापर केला जातो तो वहिवाट म्हणून वापरला जाईल.
यूज मस्ट हॅव बीन पीसफुली, हा वापर करत असताना शांततेच्या पद्धतीने तो वापरात आणला जाईल, त्याच्यामध्ये कुठलाही अडथळा हा आणला गेलेला नसेल. मस्ट हॅव बीन डन कंटिन्युअसली फॉर 20 years, कमीत कमी 20 वर्ष तो सातत्याने वापरलेला असणं गरजेचं आहे. मस्ट हॅव बीन डन विदाऊट एनी हिंडरन्स ऑर ऑब्स्ट्रक्शन, त्याच्यामध्ये 20 वर्षात कुठलाही अडथळा हा आणला गेलेला नसला पाहिजे. एन्जॉयमेंट मस्ट हॅव बीन डन एक्सप्रेसली, हा उपभोग घेत असताना तो उघड पद्धतीने घेतलेला पाहिजे. मस्ट हॅव बीन डन ॲज अ राईट, आणि वापरत असताना तो राईट म्हणून वापरलेला असणं गरजेचं आहे. आता अशा काही तरतुदी आपण क्रिएशनच्या संदर्भात विचारात घेतल्या. यानंतर इजमेंट हा एक्सटिंक्शन, सस्पेन्शन आणि रिवायवल या अनुषंगाने आपल्याला विचारात घ्यायचा आहे. मग इजमेंट एक्सटिंग्विश केला जाऊ शकतो का, सस्पेंड केला जाऊ शकतो का, आणि तो रिवायवल होतो का? एक्सटिंक्ट करणं म्हणजे कम्स टू एन एंड, संपुष्टात आणणं. सस्पेन्शन म्हणजे तो स्थगित होणं, आणि रिवायवल म्हणजे जो संपुष्टात आणला किंवा जो सस्पेंड झाला तो रिवाईव्ह करणं. ह्या 3 संकल्पना आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायच्या. सेक्शन 37 मध्ये एक्सटेन्शन बाय डिसोल्युशन ऑफ राईट ऑफ सर्व्हंट ओनर सेक्शन 37च्या माध्यमातून एक्सटिंक्शन बाय डिसोल्युशन ऑफ राईट ऑफ सर्व्हंट ओनर याच्या माध्यमातून सांगितलं. सर्व्हंट ओनरचं जर डिसोल्युशन केलं गेलं तर त्याच्या माध्यमातून इजमेंटचा राईट हा संपुष्टात येतो, हे सेक्शन 37 ने सांगितलं. बघा, व्हेन फ्रॉम ए कॉज विच प्रिसिडेड द इम्पोजिशन ऑफ एन इजमेंट द पर्सन बाय whom it was imposed ceases to have any right in the servant heritage, the easement is extinguished. हा जो काही सर्व्हेंट ओनर होता त्या सर्व्हेंट ओनरच्या प्रॉपर्टीवरती, सर्व्हेंट हेरिटेजवरती तो राईट त्या ठिकाणी मिळाला होता. आता तो सर्व्हेंट हेरिटेजच जर संपुष्टात आला असेल काही कारणाने, म्हणजे तो सर्व्हेंट हेरिटेज संपुष्टात आल्यामुळे सर्व्हेंट ओनर पण राहण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. मग अशा पद्धतीने जो काही इजमेंटचा राईट हा दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवरती मिळालेला होता, तर तो अधिकार त्या ठिकाणी संपुष्टात येतो. त्याला म्हटलं गेलं एक्सटिंक्शन बाय डिसोल्युशन ऑफ राईट ऑफ सर्व्हेंट ओनर. सर्व्हेंट ओनरचाच राईट जो आहे तो संपुष्टात आला, त्यामुळे त्या ठिकाणी इजमेंट सुद्धा संपुष्टात आलेलं बघायला मिळतं. 38ने सांगितलं एक्सटिंक्शन बाय रिलीज. An easement is extinguished when the dominant owner releases it expressly or impliedly to the servant owner. आता एक्सटेन्शन बाय रिलीज, रिलीज म्हणजे काय? हा डॉमिनंट ओनरने त्याचा जो काय अधिकार आहे तर हा सर्व्हेंट ओनरला देऊन टाकणं, रिलीज करणं, म्हणजे त्याला तो सोडून देणं. मग जर समजा आता डॉमिनंट ओनरला त्याच्या डॉमिनंट हेरिटेजवरती बेनिफिशियल एन्जॉयमेंट घेण्यासाठी सर्व्हेंट हेरिटेजवरती मिळालेला अधिकार होता, पण आता डॉमिनंट हेरिटेजच म्हणतो की नको मला, मग नको तर तो तुझा तुलाच राहू दे. मग अशा पद्धतीने जेव्हा याने सोडून दिला तर त्या ठिकाणी इजमेंटचा राईट सुद्धा संपुष्टात येतो. याला म्हटलं गेलं एक्सटेन्शन बाय रिलीज. Such release can be made only in the circumstances and to the extent in and to which the dominant owner can alienate the dominant heritage. हा फक्त डॉमिनेट हेरिटेज जेवढा काही भाग अलायनेट करेल, जेवढा भाग सोडून देईल तेवढ्या पुरताच मर्यादित असेल. जो भाग सोडलेला नसेल त्याला तो लागू होणार नाही. An easement may be released as to part only of the servant heritage. हा डॉमिनेट हेरिटेज, सर्व्हेंट हेरिटेजशी निगडीत फक्त ठराविकच भागच त्या ठिकाणी जे आहे ते देऊ शकतो आणि बाकीचा स्वतःकडे ठेवू शकतो. सेक्शन 39ने एक्सटेन्शन बाय रिव्होकेशन याच्या माध्यमातून सांगितलं, म्हणजे रद्दीकरणाच्या माध्यमातून इजमेंट संपुष्टात आणणं. अँड इजमेंट इज एक्सटिंग्विश्ड व्हेन द सर्व्हेंट ओनर इन एक्सरसाइज ऑफ पॉवर रिझर्व्ड इन धिस बिहाफ रिव्होक्स द इजमेंट. आता कधी कधी सर्व्हेंट ओनर जो आहे स्वतःकडे काही अधिकार राखून ठेवत असतो आणि त्याच्या माध्यमातून हा इजमेंटचा राईट रद्द करण्याचा अधिकार तो म्हणजे धारण करत असतो. मग त्याने हा अधिकार धारण करून जर म्हटला की आता इजमेंट मला संपुष्टात आणायचा आहे, रिव्होक करायचा आहे, रद्द करायचा आहे, तर तो त्याने रद्द केला म्हणजे ऑटोमॅटिक इजमेंट जो आहे तो एक्सटिंग्विश होतो, म्हणजे संपुष्टात येतो. हे 39ने सांगितलं. 40 मध्ये बघा, एक्सटिंक्शन बाय एक्सपायरेशन ऑफ लिमिटेड पिरियड ऑर हॅपनिंग ऑफ डिझॉल्विंग कंडिशन. जर तो इजमेंट हा ठराविक काळापुरता ठरलेला असेल किंवा अशी काही ठराविक गोष्ट घडावी आणि ती गोष्ट घडल्यानंतर इजमेंट संपुष्टात यावा असं जर ठरलेलं असेल, तर तो पिरियड संपला किंवा ती घटना घडली तर दोघांमध्ये झालेला इजमेंटचा जो काही राईट किंवा करार आहे तो संपुष्टात येतो. हे 40च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. सेक्शन 41 बघा काय म्हणतंय, एक्सटेन्शन ऑन टर्मिनेशन ऑफ नेसेसिटी. मग एन इजमेंट ऑफ नेसेसिटी इज एक्सटिंग्विश्ड व्हेन द नेसेसिटी कम्स टू एन एंड. असा इजमेंट जो नेसेसिटीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेला आहे. मग आता जी आवश्यकता आहे, ज्या आवश्यकतेसाठी तो इजमेंट अस्तित्वात आला होता, ती आवश्यकता जर संपली असेल तर इजमेंटचं त्या ठिकाणी काही कारणच उरत नाही. मग जो नेसेसिटीवर डिपेंड होता, जी काळाची गरज होती आणि त्या काळानुसार तो अस्तित्वात आला होता, आता ती गरजच संपली, त्यामुळे मग इजमेंटची त्या ठिकाणी आवश्यकताच भासत नाही.
मग नेसेसिटी संपली तर तुमचा इजमेंट सुद्धा संपुष्टात येतो. हे सेक्शन 41च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर सेक्शन 42 ने बघा काय सांगितलं, एक्सटेन्शन ऑफ युजलेस इजमेंट. म्हणजे कोणत्या इजमेंटचा संपुष्ट म्हणजे एंड होणं, तर जो युजलेस, जो वापरातच नाहीये. An easement is extinguished when it becomes incapable of being at any time and under any circumstances beneficial to the dominant owner. तर डॉमिनंट ओनरला तो जो काही इजमेंटचा राईट आहे तो युजलेस असेल, म्हणजे तो वापरातच येऊ शकत नाही, त्याचा उपयोगच नाहीये, तो बिनकामाचा आहे. मग तो बिनकामाचा आहे म्हणल्यावर त्याचा त्या ठिकाणी ठेवून उपयोगच नाही. तर असा बिनकामाचा असणारा इजमेंट हा युजलेस असल्यामुळे तो संपुष्टात येतो. हे सेक्शन 42च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. त्यानंतर सेक्शन 43 बघा, एक्सटिंक्शन बाय परमनंट चेंज इन डॉमिनंट हेरिटेज. आता डॉमिनंट हेरिटेज मध्ये जर बदल झाला तर त्या ठिकाणी त्या सर्व्हेंट हेरिटेज वरती मिळणारा अधिकार हा वापरण्याची गरजच भासणार नाही. When work of permanent nature has been done on dominant heritage, this section applies against the owner of dominant heritage and in favor of servant owner to those places where permanent change has been made in the dominant heritage. समजा आता असं गृहीत धरा की नदीच्या कडाला 2 शेतं आहेत आणि मग ही 2 शेतं असताना म्हणजे एक डॉमिनंट हेरिटेज आहे एचं आणि बीचं सर्व्हेंट हेरिटेज आहे. पण त्या नदीला महापूर आला आणि त्या महापुरामध्ये एचं जे काही डॉमिनंट हेरिटेज शेत आहे ते वाहून गेलं. आणि मग आता ज्या जमिनीसाठी म्हणजे एच्या डॉमिनंट हेरिटेजसाठी त्याला तो अधिकार मिळाला होता बीच्या जमिनीवरती, आता डॉमिनंट हेरिटेज मध्ये चेंज झाला, त्यामुळे तो डॉमिनंट हेरिटेजला सर्व्हेंट हेरिटेज वरती वापरण्याचा जो काही इजमेंटचा अधिकार आहे त्याचं त्या ठिकाणी अस्तित्वच राहणार नाही. आणि म्हणून अशाही पद्धतीने वगैरे एक्सटेन्शन बाय परमनंट चेंज इन डॉमिनंट हेरिटेज, आता कायमस्वरूपी डॉमिनंट हेरिटेज मध्ये चेंज झाला तर तो सर्व्हेंट हेरिटेज वरती इजमेंटचा राईट लादण्याचा किंवा तो करून घेण्याचा म्हणजे त्या ठिकाणी ती गरजच भासत नाही. तर अशा पद्धतीने तो संपुष्टात येतो. 44 ने काय सांगितलं बघा, एक्सटेन्शन ऑन परमनंट अल्टरेशन ऑफ सर्व्हेंट हेरिटेज बाय सुपिरियर फोर्सेस. आता हे व्हाईस वर्सा आहे, होताना बघायला मिळतं की हा जो काही इजमेंट आहे तर तो संपुष्टात येऊ शकतो सर्व्हेंट हेरिटेज मध्ये जर परमनंट बदल झाला. आणि कशाने? बाय सुपर फोर्सेस. मग सुपर फोर्सेस म्हणजेच तुमचा महापूर असेल, भूकंप झाला असेल आणि या भूकंपाच्या माध्यमातून किंवा महापुराच्या माध्यमातून ते सर्व्हेंट हेरिटेजची जमीन किंवा ती प्रॉपर्टी ती जर नष्ट पावली असेल किंवा त्याच्यामध्ये कायम स्वरूपाचा बदल झाला असेल, मग तो इजमेंटचा राईट मागायचा कोणावरती? तर अशाही परिस्थितीमध्ये तो इजमेंटचा राईट जो आहे तो संपुष्टात येईल. सेक्शन 45 बघा, एक्सटिंक्शन बाय डिस्ट्रक्शन ऑफ आयदर हेरिटेज. आता एक्सटिंक्शन डिस्ट्रक्शनमुळे सुद्धा संपुष्टात येऊ शकतं. दोन्ही प्रॉपर्टी पैकी कोणत्याही प्रॉपर्टीचा जर समजा त्या ठिकाणी नाश झाला, मग हेच आपण समजा ज्वालामुखी झाला, भूकंप झाला, महापूर आला आणि त्याच्यामध्ये जर ती संपुष्टात आली, मग कोणतीही प्रॉपर्टी संपुष्टात आली म्हणजे आता जिला डॉमिनंट हेरिटेज जरी संपुष्टात आली काय आणि सर्व्हेंट हेरिटेज जरी संपुष्टात आली तर इजमेंटच्या अधिकाराचं त्या ठिकाणी अस्तित्व शिल्लक राहत नाही, मग त्याची त्या ठिकाणी गरजच भासत नाही. तर सेक्शन 45 नुसार सुद्धा हे इजमेंट बाय डिस्ट्रक्शन एक्सटिंग्विश होतो, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. 46 मध्ये एक्सटिंक्शन बाय युनिटी ऑफ ओनरशिप. आता हे एक्सटिंक्शन आणखी कशाने वगैरे संपुष्टात येतं? युनिटी ऑफ ओनरशिप. म्हणजे आता दोन्ही प्रॉपर्टीचा मालक जर समजा एकच झाला, डॉमिनंटचा पण आणि सर्व्हेंटचा पण, तर त्या ठिकाणी इजमेंटचा प्रश्नच निर्माण होत नाही. मग ही ओनरशिप जर युनाइट झाली तर त्या ठिकाणी इजमेंट राईट जो आहे तो अस्तित्वात राहत नाही किंवा त्याची गरज पण भासत नाही. 47 ने सांगितलं, एक्सटिंक्शन बाय नन एन्जॉयमेंट. A continuous enjoyment is a continuous easement is extinguishment when it totally ceases to be enjoyed as such for an unbroken period of 21 years 20 years. आता 47 ने सांगितलं की अशा पद्धतीचा इजमेंटचा अधिकार मिळाला पण सतत 20 वर्ष कायमस्वरूपी विदाऊट खंड जर तो वापरलाच नसेल, मग तो 20 वर्षासाठी कायम त्याने वापरलाच नाही, जर तो अशा पद्धतीने वापरलेला नसेल तर त्या ठिकाणी तो इजमेंट हा ऑटोमॅटिक संपुष्टात आला बाय नन एन्जॉयमेंट म्हणून, तर तो 47च्या माध्यमातून विचारात घेतला जाईल. 48 मध्ये सांगितलं, सेक्शन 48 असं म्हणतं, एक्सटिंक्शन ऑफ ऍक्सेसरी राईट्स. इन केस ऑफ एक्सटिंक्शन ऑफ इजमेंट द राईट्स ऍक्सेसरी देअर टू आर ऑल्सो एक्सटिंग्विश. आता इजमेंटच्या अनुषंगाने लागून असणारे ऍक्सेसरी म्हणजे त्याच्याशी निगडीत असणारे जे काय राईट आहे ते त्याच्याशी निगडीत असणारे राईटच जर संपुष्टात आले तर तुमचा इजमेंटचा राईट जो आहे तर त्याला त्या ठिकाणी महत्व उरत नाही. आणि म्हणून ह्याही परिस्थितीमध्ये तो इजमेंट जो आहे तो तुमचा संपुष्टात आला असं या ठिकाणी सांगता येईल. तर 48 पर्यंत आपण हे सेक्शन लक्षात घेतले आणि त्याच्या माध्यमातून इजमेंट संपुष्टात कसा येतो त्या बाबी ह्या समजून घेतल्या. आता सेक्शन 49 मध्ये सस्पेन्शन ऑफ इजमेंट सांगितलं गेलं. एक्सटिंग्विश होणं वेगळी गोष्ट आणि सस्पेंड होणं वेगळी गोष्ट. सस्पेंड होणं म्हणजे स्थगित होणं, म्हणजे तात्पुरत्या काही ठराविक काळापुरता
त्याचं अस्तित्व हे जे आहे ते स्थगित होणं किंवा ते थांबून राहणं किंवा ते न दिसणं, याला आपण सस्पेन्शन असं म्हणू शकतो. आणि एक्स्टिंग्विश होणं म्हणजे तो कायमस्वरूपी संपुष्टात येणं. तर सेक्शन 49 मध्ये तुम्हाला सस्पेन्शन सांगताना म्हटलं, an easement is suspended when the dominant owner becomes entitled to possession of the servant heritage or a limited interest therein, or when the servant owner becomes entitled to possession of the dominant heritage or a limited interest therein. ज्या वेळेला हा डॉमिनंट हेरिटेज किंवा डॉमिनंट ओनर जो आहे तो सर्व्हिएंट हेरिटेज वरती पोझिशन घेण्याचा त्याला लिमिटेड इंटरेस्ट त्या ठिकाणी प्राप्त होतो, किंवा सर्व्हिएंट हेरिटेजला डॉमिनंट हेरिटेज वरती लिमिटेड इंटरेस्ट ज्या वेळेला तो प्राप्त होतो, तर अशा वेळेला त्या दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे डॉमिनंट ओनरला सर्व्हिएंट ओनर वरती किंवा डॉमिनंट हेरिटेजला सर्व्हिएंट हेरिटेज वरती किंवा सर्व्हिएंट हेरिटेजला डॉमिनंट हेरिटेज वरती लिमिटेड इंटरेस्ट निर्माण होतो. अशा त्या दरम्यानच्या पिरियडमध्ये लिमिटेड इंटरेस्ट पुरता हा इजमेंटचा राईट सस्पेंड होतो किंवा स्थगित होतो, हे 49च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता सेक्शन 50 काय सांगतं बघा, सर्व्हिएंट ओनर नॉट एंटायटल टू रिक्वायर कंटिन्युअन्स. सर्व्हिएंट ओनर जो आहे तर तो एंटायटल नाहीये त्या काही गोष्टी कंटिन्यू करण्याच्या अनुषंगाने. मग ते कशाच्या बाबतीत म्हटलं, द सर्व्हिएंट ओनर हॅज नॉट राईट टू रिक्वायर दॅट अन इजमेंट टू बी कंटिन्यूड, and notwithstanding provisions of section 26, he is not entitled to compensation for damage caused to the servant heritage in consequence of the extinguishment or suspension of the easement, if the dominant owner has given to the servant owner such notice as will enable him without unreasonable expense to protect the servant heritage from such damage. आता सेक्शन 50च्या माध्यमातून म्हटलं गेलं की कोणत्याही कारणाने हा इजमेंटचा राईट एक्सटिंग्विश झाला किंवा सस्पेंड झाला, तर मग अशा वेळेला हा सर्व्हिएंट हेरिटेज वाला ओनर जो आहे तो कम्पेन्सेशन डिमांड करू शकतो का? तर त्याला त्या ठिकाणी कम्पेन्सेशन डिमांड करण्याचा अधिकार नाही, हे सेक्शन 50च्या माध्यमातून सांगितलं. जोपर्यंत त्याच्या प्रॉपर्टीला उघड पद्धतीचा किंवा कायदेशीर पद्धतीने डॉमिनंट हेरिटेज कडून हा धोका निर्माण होत नाही किंवा नुकसान होत नाही, तोपर्यंत सर्व्हिएंट ओनरला किंवा सर्व्हिएंट हेरिटेजला डॉमिनंट ओनरच्या बाबतीमध्ये कम्पेन्सेशन जे आहे ते मागता येणार नाही. आणि हे संपुष्टात आणण्याच्या संदर्भात डॉमिनंट ओनरने जर सर्व्हिएंट ओनरला त्या ठिकाणी नोटीस वगैरे दिली असेल आणि त्याच्यामध्ये ज्या काही त्यांच्या करारानुसार टर्म्स अँड कंडिशन ठरलेल्या असतील, तर अशाही वेळेस तो इजमेंट एक्सटिंग्विश केला किंवा तो सस्पेंड केला या कारणास्तव सर्व्हिएंट ओनरला डॉमिनंट हेरिटेज कडून किंवा डॉमिनंट ओनर कडून कम्पेन्सेशन नुकसान भरपाई मागता येणार नाही. तर त्या अनुषंगाने पुन्हा पुढे बोलताना कम्पेन्सेशन म्हटलं गेलं, इन केस ऑफ नो नोटीस सर्व्हिएंट ओनर इज एंटायटल टू कम्पेन्सेशन फॉर डॅमेजेस. आता एक कम्पेन्सेशन मग सर्व्हिएंट ओनरला जे आहे तर हे कम्पेन्सेशन कधी मिळू शकतं, जर डॉमिनंट ओनरने त्या ठिकाणी तो इजमेंट हा संपुष्टात आणला, पण तो संपुष्टात आणत असताना त्याची कल्पना चावला म्हणजे त्याची कल्पना त्याची माहिती नोटीसच्या माध्यमातून सर्व्हिएंट हेरिटेजला दिली नाही आणि त्याने इजमेंट संपुष्टात आणला, तर अशा वेळेला हा सर्व्हिएंट ओनर जो आहे तर तो डॉमिनंट ओनरच्या ओनर कडून कम्पेन्सेशन मागू शकतो. महत्वाचं काय आहे, नोटीस न मिळणं. सर्व्हिएंट ओनरला इजमेंट संपुष्टात आणण्याच्या संदर्भातली नोटीस जर दिली गेली नाही, तर सर्व्हिएंट ओनर डॉमिनंट ओनर कडून या ठिकाणी हे कम्पेन्सेशन मागू शकतो. ते सेक्शन 50च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. आता सेक्शन 51 मध्ये तुम्हाला रिवायवल ऑफ इजमेंट सांगितलं. मग अन इजमेंट रिवाइव्स हे सेक्शन 51च्या माध्यमातून म्हटलं. मग रिवाइव्ह म्हणजे नेमकं काय, तर तो पुनर्जीवित होणं. जो सस्पेंड झाला होता किंवा जो संपुष्टात आणला होता तो पुन्हा अस्तित्वात येणं, त्याला रिवायवल असं म्हटलं. व्हेन प्रॉपर्टी डिस्ट्रॉइड रिएस्टॅब्लिशेस बिफोर द एंड ऑफ 20 years ड्यू टू अक्युमुलेशन ऑफ रिव्हर सॉइल. बघा, आता एखाद्या आपण म्हटलं की नॅचरल फोर्सेसच्या माध्यमातून जर ती संपुष्टात आला तर तुमचा इजमेंटचा राईट जो आहे तो एक्सटिंग्विश होतो. पण आता समजा नॅचरल फोर्सेसच्या माध्यमातून महापूर आला आणि ती जमीन जी आहे ती वाहून गेली आणि त्याला आणखी म्हणजे 20 वर्ष जे आहे ते कंटिन्यू झालेले नाहीत, पण ते 20 वर्षाच्या आत पुन्हा ती जमीन काय झाली, पूर्ववत झाली, तर तो इजमेंटचा राईट जो अस्तित्वात होता तो पुन्हा काय होईल, अस्तित्वात येईल, तो रिवाईव्ह होईल. म्हणजे सतत 20 वर्ष ते डिस्ट्रक्शन राहिलं नाही पाहिजे. 20 वर्षाच्या आत जर ती जमीन पुन्हा पूर्ववत झाली, जी पुराने वाहून गेली होती, ही 15 वर्षानंतर पुन्हा काय झाली, जशी होती पूर्वी तशीच जर झाली, तर तो राईट पुन्हा 15 वर्षानंतर पुन्हा जिवंत होईल. हे सेक्शन 51च्या माध्यमातून लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, व्हेन प्रॉपर्टी डिस्ट्रॉइड इज अ सर्व्हिएंट हेरिटेज
and before completion of 20 years that house has been constructed at the same place. समजा सर्व्हिएंट हेरिटेज वरती तो अधिकार मिळाला होता आणि तो समजा काही कारणाने त्या ठिकाणी काय झालं, ते समजा ते एखाद्या घराच्या संदर्भात तो अधिकार मिळाला होता याचं सर्व्हिएंट हेरिटेज म्हणून, आणि ते घर समजा नष्ट झालं. पण नष्ट झाल्यानंतर 20 वर्षाच्या आत पुन्हा ते घर कन्स्ट्रक्ट केलं गेलं, तर त्या सर्व्हिएंट हेरिटेज वरती मिळाला ना हा जो काही अधिकार आहे, तर तो पुन्हा 20 वर्षामध्ये ते कन्स्ट्रक्ट केल्यामुळे पुन्हा प्राप्त होईल. 20 वर्षानंतर जर ते कन्स्ट्रक्ट केलं तर पुन्हा रिवाईव्ह होणार नाही. पण 20 वर्षाच्या आत जर ते कन्स्ट्रक्ट केलं तर तो राईट पुन्हा रिवाईव्ह होईल. नंबर 3, when heritage destroyed is a dominant house and before the completion of 20 years it has been so constructed at the same place that it does not impose more burden on servant heritage. आता हे डॉमिनेंट हेरिटेजच्या बाबतीत सांगितलं. डॉमिनेंट हेरिटेजला त्या घराला तो अधिकार मिळालेला होता सर्व्हेंट घरावरती इजमेंटचा राईट घेण्याच्या अनुषंगाने, आणि डॉमिनेंट हेरिटेजच असणारं घरच हे जर त्या ठिकाणी नष्ट झालं होतं, पण हे नष्ट झालेलं घर पुन्हा त्याच जागी 20 वर्षाच्या आत पुन्हा बांधलं गेलं, आणि बांधल्यानंतर जास्तीचं बर्डन हे सर्व्हेंट हेरिटेजवरती जर त्या ठिकाणी टाकत नसेल तर हा डॉमिनेंट हेरिटेजला पुन्हा त्या ठिकाणी तो अधिकार प्राप्त होतो. हे सेक्शन 51च्या माध्यमातून सांगितलेलं बघायला मिळतं. पुढे बघा, सेक्शन 51 पुढे आणखी काय प्रोव्हाइड करतं. Section 51 further says that easement extincted under Section 46 revives and reinforced when the grant or will has been cancelled by the order of the court by which both the properties have vested in one person. तर सेक्शन 46च्या माध्यमातून जे सांगितलं गेलेलं इजमेंट एक्सटिंग्विश होणार जे होतं तर ते रिइन्फोर्स पुन्हा होऊ शकतं जर कोर्टाच्या माध्यमातून, म्हणजे जे ग्रँट किंवा विल जी कॅन्सल केली गेली असेल कोर्टाच्या माध्यमातून, बाय विच बोथ द प्रॉपर्टीज हॅव वेस्टेड इन वन पर्सन. म्हणजे 46 खाली सांगितलं गेलं होतं की दोन्ही प्रॉपर्ट्यांचा मालक जर एक झाला तर त्या ठिकाणी ते इजमेंट संपुष्टात येतं म्हणून. पण आता हे दोन्ही प्रॉपर्ट्यांचा मालक एक होण्याच्या अनुषंगाने कोर्टाने जर समजा नकार दिला किंवा कोर्टाने आदेश दिला की दोन्ही प्रॉपर्ट्यांचे मालक हे वेगवेगळे असतील, तर अशा वेळेला जो दोन्ही प्रॉपर्ट्यांचा मालक एक झाल्यामुळे इजमेंट संपुष्टात आला होता, आता दोन प्रॉपर्ट्यांचे मालक दोन वेगवेगळे झाल्यामुळे तो पुन्हा काय होईल, पुनरुज्जीवित होईल. म्हणजे 46च्या अंतर्गत संपुष्टात आलेला इजमेंट हा सेक्शन 51 मध्ये सांगितला. जर कोर्टाच्या आदेशाने त्या ठिकाणी अशा पद्धतीने तो अधिकार वेगवेगळा केला तर इजमेंटचा राईट पुन्हा अस्तित्वात येईल. पुढे, इन द रिझन ऑफ एक्सटिंक्शन अंडर सेक्शन 47 that is non-enjoyment of easement has been removed before the expiry of 20 years it is revived. आता नन एन्जॉयमेंट हे जर 20 वर्षापर्यंत असेल तर तो इजमेंट संपुष्टात येतो असं म्हटलं होतं. पण हा नन एन्जॉयमेंट हा फक्त 19 वर्ष वापरला आणि 19 वर्षानंतर म्हणजे 19 वर्ष त्याने वापर नाही केला आणि 20 वर्ष सुरू होताना जर त्याने वापर केला तरी त्याचा अधिकार त्या ठिकाणी रिवाईव्ह झाला असा त्याचा अर्थ होईल. म्हणजे 20 वर्ष सतत न वापरणं म्हणजे इजमेंट संपुष्टात आणणं असा त्याचा अर्थ होत होता. पण ते 20 वर्ष संपण्याच्या आतच जर त्याने वापर सुरू केला तरी तो इजमेंटचा राईट अस्तित्वात आला असा त्याचा अर्थ हा त्या ठिकाणी मानला जाईल. तर अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण चर्चा करत असताना या इजमेंटच्या संदर्भात व्हॉट इज मीन बाय इजमेंट, इजमेंट इम्पोज कसा केला जातो, क्रिएट कसा केला जातो, ह्या काही बाबींची माहिती घेतली. त्याचबरोबर तो एक्सटिंग्विश, सस्पेंड आणि रिवाईव्ह कशा पद्धतीने होतो यांची चर्चा ही आजच्या लेक्चरमध्ये केली. सेक्शन 52 ते 64 पर्यंतचा भाग हा लायसनच्या संदर्भामध्ये बोलतो. आता तेवढा भाग तुम्ही तो त्या ठिकाणी वाचून घ्यावा आणि त्या दृष्टीने तयारी करावी. तर आतापर्यंत आपण या ठिकाणी चर्चा करत असताना तुमचा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट आणि इजमेंट ऍक्ट यांच्यावरती जे जे काही आवश्यक गोष्टी म्हणून विचार करणं किंवा चर्चा करणं गरजेचं होतं त्या सगळ्या बाबींची चर्चा आपण या ठिकाणी आतापर्यंत केलेली आहे. तर या नंतर तुम्ही तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने जे काही BLLB 4th इयरचे विद्यार्थी आहेत तुमची परीक्षा ही परवापासून सुरू होते, या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला युट्यूबला दिलेत, त्याच्या लिंक पण तुमच्या ग्रुपला मी टाकलेल्या आहेत. म्हणजे सेक्शन 54 पासून तर 137 पर्यंतच्या तरतुदी आणि इजमेंटच्या संदर्भात आज आपण चर्चा केलेला हे एक लेक्चर तरी तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. फक्त ते तुम्हाला कसं घ्यायचं आहे हे तुमच्यावरती डिपेंड आहे. तर आजचं लेक्चर मी या ठिकाणी थांबवतोय आणि तुमचा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा आणि इजमेंट ऍक्टचा सिलेबस हा अशा पद्धतीने कव्हर केलाय असं तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी जाहीर करतोय. तुम्हाला सर्वांना परीक्षेच्या दृष्टीने शुभेच्छा आणि आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबवतोय. धन्यवाद.